Hello friends, welcome you all on CST Academy channel. I am back again with C++ series. आजचा आपला लेक्चर नंबर आहे 19 आणि या लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहे डिफरन्स बिटवीन कन्स्ट्रक्टर अँड डिस्ट्रक्टर. मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कन्स्ट्रक्टर. देर आर सो मेनी कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कन्स्ट्रक्टर आणि तो तुमच्या बोर्डाच्या एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. सो डिफरन्स बिटवीन कन्स्ट्रक्टर अँड डिस्ट्रक्टर इज अ व्हेरी मच पॉप्युलर क्वेश्चन. सो हा क्वेश्चनसुद्धा तुम्हाला येऊ शकतो 2 ते 3 मार्कांसाठी. तर डिफरन्स बिटवीन जर विचारला तर तुम्हाला टेबलमध्ये त्याच्या फॉर्मॅटमध्ये लिहायचं आहे. सो याच्या पहिले तुम्हाला कन्स्ट्रक्टर काय असणं काय आहे हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. सो मागचे 2 लेक्चर म्हणजे लेक्चर नंबर 17 लेक्चर नंबर 18 हे 2 लेक्चरमध्ये मी कन्स्ट्रक्टर पूर्ण डिटेलमध्ये डिस्कस केलेलं आहे. सो तुम्ही जर तो व्हिडिओ मिस केला असेल तर CS अकॅडमीच्या प्लेलिस्टमध्ये C++च्या प्लेलिस्टमध्ये जाऊन CS अकॅडमी चॅनलवर तुम्ही चेक करू शकता. ओके. सो या लेक्चरमध्ये आपण डिफरन्स बघणार आहे. सो कन्स्ट्रक्टर अँड डिस्ट्रक्टरचं डिफरन्स माहिती असण्यासाठी इंडिव्हिज्युअल थिंग्स माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यानुसारच आपण डिफरन्स त्यांचा फ्रेम करू शकतो. ओके. तरी आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा तुम्हाला बेसिक आयडिया कन्स्ट्रक्टरची काय आहे आणि डिस्ट्रक्टरची काय आहे ती येऊनच जाईल. परंतु डिटेलमध्ये कन्स्ट्रक्टर जर समजायचं असेल तर मागचे 2 लेक्चर्स तुम्ही रेफर करा. ओके. सो प्लीज सबस्क्राईब CS अकॅडमी चॅनल आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला जर कुठलाही डाऊट असेल क्वेश्चन बाबतीत तर प्लीज कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त स्टुडंट्सपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ओके. सो लेट्स स्टार्ट अवर टुडेज लेक्चर. लेक्चर नंबर 19 डिफरन्स बिटवीन कन्स्ट्रक्टर अँड डिस्ट्रक्टर. सो बोर्डाच्या एक्झाममध्ये तुम्हाला एक्झाममध्ये अशा प्रकारे विचारलं जाऊ शकतं डिफरन्स बिटवीन कन्स्ट्रक्टर अँड डिस्ट्रक्टर. ओके. राईट डाऊन द डिफरन्स बिटवीन कन्स्ट्रक्टर अँड डिस्ट्रक्टर. सो या फॉर्मॅटमध्ये आपल्याला लिहायचं आहे. सो कन्स्ट्रक्टर अँड डिस्ट्रक्टर या डिफरन्स आता आपण बघूया. सो फर्स्ट पॉईंट आहे अ कन्स्ट्रक्टर इज अ स्पेशल मेंबर ऑफ क्लास. इट टास्क इज टू इनिशियलाइज द ऑब्जेक्ट ऑफ इट्स क्लास. म्हणजे आपल्याला माहिती आहे की कन्स्ट्रक्टर हा स्पेशल मेंबर फंक्शन आहे क्लासचा आणि त्याचा टास्क काय आहे तो ऑब्जेक्टला इनिशियलाइज करतो किंवा डेटा मेंबर्सला इनिशियलाइज करतो. सो डिस्ट्रक्टर म्हणजे काय? अ डिस्ट्रक्टर इज कॉल्ड अज डिस्ट्रक्शन ऑफ द ऑब्जेक्ट दॅट हॅव बीन क्रिएटेड. अ कन्स्ट्रक्टर काय करतो? ऑब्जेक्ट क्रिएशनसाठी यूज होतील. तर डिस्ट्रक्टरचं ऑपोजिट काय होईल? डिस्ट्रक्टर काय करतो? ऑब्जेक्टला डिस्ट्रक्ट करतो. द डिस्ट्रक्शन ऑफ ऑब्जेक्ट done by destructor. Next point is the constructor is invoked whenever object of his associated class is created. म्हणजे कन्स्ट्रक्टर केव्हा क्रिएट होतं किंवा केव्हा कॉल होतं? जेव्हा त्या क्लासचा ऑब्जेक्ट आपण क्रिएट करतो तेव्हा कन्स्ट्रक्टरला आपण कॉल करतो. सो डिस्ट्रक्टर इज इन्वोक इम्पॉर्टंट बाय कंपायलर अपॉन द एक्झिस्ट ऑफ द क्लास. म्हणजे जेव्हा त्या क्लासमधून आपण एक्झिट होतो त्या ऑब्जेक्टचं जेव्हा काम संपते, जेव्हा ऑब्जेक्ट क्रिएट होतं तेव्हा आपण कन्स्ट्रक्टरला कॉल करतो. जेव्हा ऑब्जेक्टचं काम संपते तेव्हा कंपायलर काय करतो? डिस्ट्रक्टरला कॉल करतो. म्हणजे डिस्ट्रक्टरला कॉल कोण करते? कंपायलर कॉल करतो. आणि कन्स्ट्रक्टरला कॉल कोण करते? जेव्हा आपण ऑब्जेक्ट क्रिएट करतो तेव्हा तो कॉल होतो इम्प्लिसिटली. नेक्स्ट अ कन्स्ट्रक्टर कन्स्ट्रक्ट अ व्हॅल्यूज ऑफ डेटा मेंबर्स ऑफ क्लास. कन्स्ट्रक्टर काय करतो? डेटा मेंबर्सला व्हॅल्यूज कन्स्ट्रक्ट करून देतो. अँड इट इज गुड प्रॅक्टिस टू डिक्लेअर डिस्ट्रक्टर इन अ प्रोग्राम सिन्स रिलीज मेमरी स्पेस फॉर फ्युचर. म्हणजे जसं आपण कन्स्ट्रक्टरमध्ये मेमरी स्पेस त्यांना अलोकेट करून देतो, त्यांचे व्हॅल्यू अलोकेट करून देतो, तर ती व्हॅल्यूची यूज झाल्यानंतर ती मेमरी स्पेस फ्री करण्यासाठी आपण कशाचा यूज करतो? डिस्ट्रक्टरचा यूज करतो. सो इट इज गुड प्रॅक्टिस टू डिक्लेअर अ डिस्ट्रक्टर इन अ प्रोग्राम व्हेन एव्हर द प्रोग्राम रिलीज द मेमरी स्पेस फॉर फ्युचर. ओके. नेक्स्ट वन आहे इट टेक्स आर्ग्युमेंट अँड इट टेक्स नो आर्ग्युमेंट्स. जेव्हा आपण डिस्ट्रक्टर काय करतो? डिस्ट्रक्टरची पण एक कॅरेक्टरिस्टिक्स मी तुम्हाला सांगून ठेवते की डिस्ट्रक्टरचं नेम अँड कन्स्ट्रक्टरचं नेम हे सेम असतं. डिस्ट्रक्टरचं नेम अँड कन्स्ट्रक्टरचं नेम सेम असतं. सो फक्त आपण सो इथे जर कन्स्ट्रक्टर आपण लिहिला ए नावाचा कन्स्ट्रक्टर जर इथे आपण डिक्लेअर्ड केला, ए नावाचा कन्स्ट्रक्टर इथे डिक्लेअर केला तर डिस्ट्रक्टर समोर आपल्याला काय करावं लागेल? टिल्डची साईन आणि ए. सो दिस वन इज अ डिस्ट्रक्टर. डिस्ट्रक्टर त्या नावाच्या समोर आपण काय करतो? टिल्डची साईन दिल्यानंतर तो काय होतो? डिस्ट्रक्टर. सो दिस वन इज अ सिंटॅक्स ऑफ डिस्ट्रक्टर अँड दिस वन इज अ सिंटॅक्स ऑफ कन्स्ट्रक्टर.
म्हणजे आता जर तुम्हाला कोणी विचारलं, जर या कन्स्ट्रक्टर आणि डिस्ट्रक्टरच्या क्लासचं नाव काय असेल, तर क्लासचं नाव काय असणार, या दोघांच्या क्लासचं नाव काय असणार, ऑब्वियसली ए. कारण आपण आधीच सांगितलं आहे की कन्स्ट्रक्टरचं नाव आणि क्लासचं नाव काय असतं, सेम असते. Okay, so this one is a difference between constructor and destructor. So this one is a short video. Note it down. If you have any query, let me know in the comment section. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि प्लीज मला असं कमेंटमधून सांगा की तुम्हाला माझं शिकवणं आवडतं आहे का. सो प्लीज सबस्क्राईब CS Academy channel and hit the bell icon so that you will get the notification, and please share with your friends.